Okay, hello friends. Today we are going to discuss a new topic. Name is Have You Heard Your Tomorrow? It is interesting poem. When you're talking about the title, it has itself a question. And here the poet is asking a question to the reader as well as the listener. As a reader, as a listener, we are going to try to find out what is actual answer of these questions. For this answer, we should learn a poem. But before we learn it, here I would like to glance on the first point, that is the icebreaker. So let's start. It is the icebreaker. So which is the first question? Question is complete the following way. It is the first question. So what is questions? There is one chart here said that different ways to help others. Here said that if you have a chance to do something for the other person on that time, what would you do or in which way would you like to help your other person, your family person, your relatives, your friends, like that one. How could we help? That is the question. जर तुम्हाला मदत करायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने मदत करू शकता, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मदत करण्याची इच्छा असेल तर कशा पद्धतीने करू शकाल, असा तो साधा सिंपल प्रश्न आहे. लेट्स थिंक अबाउट इट. सम पीपल से दॅट यस ऑब्व्हियसली वी कॅन से दॅट इफ वी हॅव चान्स टू डू समथिंग फॉर द अदर्स ऑन दॅट टाइम वी विल लेंड सम मनी. ऑब्व्हियसली इट्स अ करेक्ट. Some people say that, sir, we will provide some goods, food, fruits, like that one. Yes. Maybe some people say that we will help with the providing our time. We will providing some necessary things like proper guidance, okay, motivational things. Or some people say that, yes, we will help. We will give the some moral support to the people, like that one. In the same way, we will help the other person. Okay, it is the basic things. We will add more things as per your. You can add some more thing as your capacity. Is that clear? म्हणजे जर आपल्याला दुसऱ्यांना मदत करायची असेल तर कशाही पद्धतीने करू शकतो. तो पैशाच्या स्वरूपात असेल, शाब्दिक असेल, एखादी मोटिवेशनल गोष्ट सांगून त्याला सपोर्ट करत असेल, मानसिक स्थैर्य देऊन असेल, इमोशनल सपोर्ट देऊन असेल, किंवा बाकीच्या अदर टेक्निकल गोष्टी असतात त्या गोष्टीच्या थ्रू आपण काय करू शकतो, त्या लोकांना मदत करू शकतो. ठीक आहे. सो नाउ कम ऑन द नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन्स. नेक्स्ट क्वेश्चन इज दॅट डिस्कस विथ युअर पार्टनर about the different items and props related to the word tomorrow. Here is a single inverted comma. One is done for you. First we are going to try to understand what is the meaning of the question. Here says that at least mention three props or items which is belong to, which is referred to the tomorrows. One is done for you. For example, never put off until tomorrow what you can do today. First we try to understand what is the meaning of this sentence. Never put off until tomorrow what you can do today. In short, in Marathi we can say that je aajcha kaam udya dhaklu naka, je kaam aaj tumhi karu shakta. Manje kay apan mhanto na theek aahe ekada kaam karayche mag kasa karuya, udya karto. उद्या करतो असं म्हणतो. म्हणजे असं काही म्हणी शोधा की ज्या म्हणीमध्ये उद्याच्या बद्दल काही ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि ह्या ठिकाणी तेच ह्या ठिकाणी पॉईंट आउट करायचं. त्यासाठी सिंगल इनोडकॉम दिलेला आहे टुमोरो, म्हणजे त्या लाईनमध्ये टुमोरो हा शब्द ह्या ठिकाणी येणं आवश्यक आहे. म्हणजे जे काम आज तुम्ही करू शकता ते काम उद्यावरती का ढकलता, म्हणजे कळ करेसो आज कर, अशा पद्धतीचा तो अर्थ आहे. ओके, ना ॲड युअर ओन आन्सर. We can add like that one. Who has ever seen tomorrow? Uda kuni pahilela hai? We don't know. Add one more.
tomorrow never comes. Tomorrow never comes. Next आपन सांगू शकतो here number third. Tomorrow is as good as today. Tomorrow is as good as today. आपन अजून additional करू शकतो. Tomorrow is often busiest day in the week. म्हणजे संपूर्ण आठवड्यामध्ये सगळ्यात जो बिझी डे कुठला असेल तो उद्याचा आहे. म्हणून उद्यावरती कुठलंही काम ढकलू नका असं त्यांचं ते मत आहे. इज दॅट क्लिअर? तर अशा पद्धतीने तुम्ही अजून पॉईंट ऍड करू शकता. यू कॅन ऍड सम मोर पॉईंट. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन्स. सॉरी, ओके, नेक्स्ट क्वेश्चन इज व्हेन यू मेक युअर फ्यूचर प्लॅन्स यू थिंक ऑफ. वेन आर टॉकिंग अबाउट एज अ कॉमन पर्सन ईच अँड एव्हरी स्टुडंट हॅज देअर फ्युचर प्लॅन्स, हॅज देअर ओन फ्युचर प्लॅन्स. अँड वेन आर वी टॉकिंग अबाउट, वेन आर वी थिंकिंग अबाउट अवर ओन फ्युचर प्लॅन्स, ऑन दॅट टाइम वी मेक अ लिस्ट ऑफ द सम पॉइंट्स ऑर वी ऑलवेज थिंक अबाउट दोज पॉइंट. फॉर एक्झाम्पल करियर. ह्या ठिकाणी सांगितलेलं की आपण जर फ्युचरबद्दल विचार करत असतो तर नक्कीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरती आपण फोकस करतो. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत? मेक अ लिस्ट ऑफ दोज थिंग्स. फॉर एक्झाम्पल करिअर, येस इट इज करेक्ट. देन नेक्स्ट पॉईंट वी कॅन से दॅट जॉब. नेक्स्ट हायर एज्युकेशन. नेक्स्ट अबाउट बँक बॅलन्स. नेक्स्ट फॅमिली सेटलमेंट. नेक्स्ट लक्झरियस होम और फॅसिलिटीज. नेक्स्ट इन्व्हेस्टमेंट. नेक्स्ट रिटायरमेंट प्लॅनिंग. करेक्ट. अबाउट प्रोमोशन. अबाउट ट्रॅव्हलिंग. अबाउट जर्नी. अबाउट अवर हेल्थ केअर्स. लाईक दॅट वन वी थिंक अबाउट इट. म्हणजे भविष्याबद्दल प्लॅनिंग करताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करतो? जॉब, करिअर, रिटायरमेंट, फंडिंग, इन्स्टॉलमेंट, सेव्हिंग, ह्या सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी आपण विचार करतो. त्या गोष्टी ह्या ठिकाणी ॲड करायच्या आहेत. ओके, गुड. नाव लास्ट क्वेश्चन ऑन पेज नंबर 111. प्लॅन युअर टुमॉरो. ओके, इट इज द मेन पॉईंट. बाय कम्प्लीट द टेबल्स गिवन बिलो, वन इज डन फॉर you. That's mean in short we can say that in tomorrow you are going to conduct some things. There is one table data, there are three parts. Suppose you have examination on your tomorrow, on that time what will you do? It is a simple question. Are you getting my point? What is the question? Suppose you have your examination on tomorrow, on that time today what will we do? उद्या जर तुमची एक्झामिनेशन असेल तर तुम्ही काय कराल? जर कॉलेज उद्या जर तुमचं कॉलेज फंक्शन असेल तर तुम्ही काय कराल? अँड फंक्शन ॲट युअर होम, जर तुमच्या घरी जर कार्यक्रम असेल तर तुम्ही आज काय कराल किंवा उद्या तुम्हाला काय करावं लागेल उद्यासाठी, असा तो साधा प्रश्न आहे. वेन आर टॉकिंग अबाउट द एक्झामिनेशन वी कॅन से दॅट रिव्हिजन इट इज अवर फर्स्ट पॉईंट, नो डाऊट. Then we will add that, we will read the notes, we will glance over some important points, we will discuss with our partner or the master person, or we will discuss with our teacher and we will clear our own doubts. Okay, we will try to solve some examples, problems, we will take the reference of the old questions papers and we will make our own plan. Okay, म्हणजे काय कराल? रिव्हिजन कराल, वाचन कराल, पॉईंट्स कोणकोणते आहेत त्यावरती फोकस कराल, शिक्षकांच्या संघ किंवा मित्रांच्या संघ जे काही डाऊट्स आहेत ते सगळे डाऊट्स आपण काय करू? क्लिअर करू, असं या ठिकाणी तो साधं उत्तर या ठिकाणी आपण ते ॲड करू शकतो. इज दॅट क्लिअर? ओके, ओके. नाव नेक्स्ट पॉईंट इज कॉलेज फंक्शन. ओके, सपोज टुमॉरो your college is going to conduct a college function and on that time it is your duty to do something for it. On that time what will you do? Obviously they mention one point that
preparing the list of the duties. You will prepare for the, you are make the list of the preparation of your own duties. Like that one, you maybe add some more point. Like that one, we will give the call as a reminder call for the guest. We will send SMS for the reminding. We will take the mock tail. म्हणजे त्याला आपण रंगीत तालीम म्हणू शकतो. वी विल टेक द मॉक टेस्ट. वी विल डिस्ट्रीब्यूट द ड्युटीज ऑफ द रिस्पॉन्सिबल पर्सन्स. वी विल ट्राय, वी विल ग्लास ऑन द सम मेजर पॉइंट्स. लाईक दॅट वन वी विल ॲड सम मोर पॉइंट. म्हणजे कॉलेज फंक्शन असलं तर आपण काय करू शकतो, प्रिपेरिंग द लिस्ट ऑफ द ड्युटी, ड्युटीचे लिस्ट तयार करू शकतो. त्यानंतर जे काही गेस्ट आहेत त्या गेस्टना आपण रिमाइंड कॉल करू शकतो, मेसेज देऊ शकतो, मॉक टेस्ट घेऊ शकतो. म्हणजेच काय त्या ठिकाणी रंगीत तालीम आहे तीही या ठिकाणी आपण घेऊ शकतो. वी कॅन डिस्ट्रीब्यूट द सम ड्युटीज फॉर द रिस्पॉन्सिबल पर्सन. जे काही आपले रिस्पॉन्सिबल पर्सन आहेत त्यांना त्यांची ड्युटी त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करून देणे, त्यांना त्यांना रिस्पॉन्सिबल त्यांना देणे किंवा त्यांना ते अवेअर करणे त्यांच्याबद्दल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण ते करू शकतो. ओके, नाउ नेक्स्ट लास्ट पॉइंट ऑन दिस पेज, फंक्शन ॲट युअर होम. सपोज अ फंक्शन इज ॲट युअर होम, ऑन दॅट टाइम वॉट विल यू डू? ऑब्विसली वन इज डन फॉर यू हिअर, दे से दॅट क्लिनिंग द हाऊस. ओके, जर फंक्शन उद्या तुमच्या घरी असेल तर तुम्ही काय कराल? क्लिनिंग द हाऊस, घर साफ करणार, नो डाऊट. नेक्स्ट वी विल प्रिपेअर फॉर द फंक्शन. We will be attend the some guest, important guest. Next, fetching some glossaries, साहित्य खरेदी अनु करू शकतो. Watering the plants, झाडांना पाणी ह्या ठिकाणी आपण घालू शकतो. We will give our contribution in this function. आपण स्वतःचं काही ना काहीतरी योगदान ह्या ठिकाणी आपण देऊ शकतो. We will call to the important guest. ज्या कामासाठी जे महत्त्वाचे गेस्ट आहेत त्यांना आपण कॉल करू शकतो, त्यांना अटेंडही करू शकतो. अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण काय करू शकतो, जर आपल्या घरी फंक्शन असेल तर त्या ठिकाणी आपण नक्कीच करू शकतो. ओके गाईज, इफ यू हॅव एनी प्रॉब्लेम्स, एनी क्युरीज अबाउट द आईस ब्रेकर, देन यू विल सेंड मी मेसेज ऑन माय व्हॉट्सअप नंबर. ओके, थँक्यू.